हे गायज वेलकम बॅक टू माय चॅनल. तर मी आज चाललो एका बार्बरची पोर्ट्रेट फोटोग्राफी करायला आणि ही पोर्ट्रेट फोटोग्राफी मी प्रोफेशनल लाईट्स यूज न करता करणार आहे. आणि हे फक्त एवढंच आहे की हे फोटोज मी या व्हिडिओच्या शेवटी अपलोड नाही करू शकणार आहे, कारण ते फोटोज ते कॉन्फिडेन्शियल असणार आहेत, जे त्यांच्या ॲडसाठी आणि ॲडसाठी आणि त्यांच्या सलॉनच्या प्रमोशनसाठी यूज करणार आहेत. सो जेव्हा जेव्हा ते त्यांच्या सलॉनच्या प्रमोशनसाठी फोटोज अपलोड करतील तेव्हा ते आपणही आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर पोस्ट करत राहू. मे बी त्यांच्या ॲड्स डिझाईनचं कामही आपल्याकडेच असेल, पण सध्या आपल्याकडे त्यांच्या फोटोग्राफीचं काम आहे. तर आपण आत्ता फोटोग्राफी करायला चाललो आहे. तर या व्हिडिओसाठी आपल्याला लागणार आहे कॅमेरा, आपला नेहमीचाच 200D आणि 50mm लेन्स, आणि लागणार आहे CFL ट्यूब. बस बाकी काय लागणार नाही आहे. तुझे हे कुठे कात्री आणि हे ना काय म्हटला असं धरू नका, हे असं दिसू दे आणि हे पण असं दिसू दे. आता हे बघ कसं पकडायचं बघ. हा कळलं, ते असं असं दिसलं पाहिजे. हा म्हणजे शॅडो फक्त पाहिजे आपल्याला. अच्छा, थोडं वरती घ्या असे. हां पहिले देऊ मोठी डायरेक्ट आपल्याकडे ब्लॅक कॅप नाही आहे ना. ब्लॅक कॅप होती माझी, पण ब्लॅक कॅप गाडीत होती. हा आधी मोनोक्रोम मध्ये नको करू, आपण ते एडिट करताना मोनोक्रोम मध्ये नको. फक्त असेच कडे, कारण जर चांगले वाटले ना ते बाकीच्या वेळी व्हायला पण होते. स्लॅश मारून बघतो. मला घड्याळ दिल्यानंतर आठवण झाली, बऱ्याचशा लग्नाच्या ऑर्डरला ना, अरे पट्टा नाही माझ्याकडे कसलं आणि मग मला नाही नवरदेव. हा 7-8 पट्टे गेले. असे घे पट्टा तू उभा राहा. तुला चालेल तुझी काय पोज मोबाईल मध्ये काय करायचं तू दाखवते, पोज दाखवतेस तू. त्यांनीच पाठवले. इथूनही पाठवलेले. हा वरून घ्यायला लागेल. हा असं आहे काढून एवढं सगळं म्हणजे आहेत आणल्यास तेवढं ते पण आपल्याकडची घ्यायला लागेल मग घरी असली तर. याच्यावर घेऊया का या खुर्चीवरती असा बसून काढतो मात्र आपण. ते हा जो आहे आता ह्याने फॉग दाखवलं ना, तर बाबा कलर शेड्स नाही ते काय केलंय, पुस्तक घेतलंय, पुस्तकात पावडर टाकून ते फटकन बंद केलंय आणि ते उडाली आणि ते कॅप्चर केलं. हो पण ते म्हणजे हे असंच काहीतरी कलर चे स्प्रे मारतो, पण ते त्याच्या याच्यावर म्हणजे आपल्याला रिलेट नाही, ऍडव्हर्टाइज वरती रिलेट करायला. हाँ वो भी चाहिए, सवाल ही नहीं. समोरूनच लावे कळलं कॅप मधून त्याचा चेहरा आला तर. अरे पण ती बोट आहेत ना ही, ती व्यवस्थित दिसत नाहीयेत फोटोत. ते म्हणतोय मी. हे दोनच घ्यायचे.
बघूया ते एकदा परत हातात घेऊन बघू. म्हणजे चेहरा पण थोडा क्लिअर आहे, 1.8 जास्त क्लिअर आहे. हे बघा. पुढे जातो. बोल ना. हॅलो. त्यामुळे डोळा हे करायला घेतले. डोळा घेतला. चेहरा घेऊया का? मगाशी जसं घेतलंस ना त्या चेहरा घ्या, हात थोडा खाली घ्या. हात वर मी तिरकवून घेतो. तू वर नाही घेतोस? अँगल तिरकवतो. चेहरा क्लिअर पूर्ण वरतीच होते, हात ते खालती होते सगळं असं होतं. येतोय का? थोडा स्माइली झाला. तर असा होता बार्बर पोर्ट्रेट फोटोग्राफीचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि अजूनही शोभेजला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. आय नो मी या व्हिडिओमध्ये खूप कमी बोललो आहे आणि खूप कमी काही दाखवलं आहे, पण सध्या वेळही खूप कमी मिळतो त्यामुळे व्हिडिओज अपलोड करता येत नाही आहेत. पण मी प्रयत्न करतो की नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहण्याचा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, नमस्कार.